आता एक महत्वाची बातमी. गोय नागरी सेवेत रुजू आशिल्ल्या 43 सरकारी ज्युनियर स्केल अधिकाऱ्यांची बट्टी सिनियर स्केल ऑफिसर म्हणून झाल्या. पळयात पुराय बातमी. गोय नागरी सेवेत रुजू आशिल्ल्या 43 सरकारी ज्युनियर स्केल अधिकाऱ्यांची सिनियर स्केल ऑफिसर म्हणून बट्टी झाल्या. तांची नावां अशी: रोहन कास्कर, कुलदीप आरोलकार, सचिन देसाय, प्रेमराज शिरोडकर, प्रणव भट, कबीर शिरगांवकर, सागर गावडे, पूजा मडकयकार, विकास कांबळे, फियोना ऑड्री कार्दोजो, निलेश दयगोडकार, प्रीतीदास गांवकार, मंगलदास गांवकार, रमेश नायक, दर्शनी देसाय, बाळा कोरगांवकर, अमीर परब, राजू देसाय, आंतोनियो लोरेन्सो, सेंड्रा डिसुजा, आशा हरमलकार, स्वाती दळवी, अलेक्सियो वाज, राजेश आसगांवकर, सीमा साळकर, मधु नार्वेकर, रविशेखर निपाणकर, जुआंव फर्नांडीस, दिनेश पवार, सपना बानोडकर, ईशा सावंत, अबीर हेदे, रमेश गांवकर, सोहन उसकयकर, गौरेश पिळगांवकर, नॅन्सी फर्नांडीस, मंदार नायक, गौतमी परमेकर, दत्तराज गांवस देसाय, ईशांत सावंत, अमलिया पिंटो, शर्मिला गांवकर आणि ज्योती देसाय. हे विशींचो आदेश अंडर सेक्रेटरी रघुराज फळदेसाय हांणी जारी केला. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.